गुंड निलेश घायवळचं घर आणि ऑफिसवर पोलिसांनी धाड टाकलेली आहे। कोथरूडमधील घराची पोलिसांकडून झाडाझडती घेतल्यात आलेली आहे। अनेक कागदपत्र, 2 जिवंत कारतूस पोलिसांनी जप्त केली आहेत। बीडमधील पवन चक्क्यांबाबतही काही कागदपत्र सापडल्याची माहिती मिळते आहे। गुंड निलेश घायवळचं घर आणि ऑफिसवर कोथरूड पोलिसांनी सलग 2 दिवस छापेमारी केली। त्यामध्ये 2 जिवंत कारतूस, 4 पुंगळ्या आणि काही खरेदी खत, साठे खत सुद्धा जप्त करण्यात आलेले आहे। तसंच या ठिकाणी जामखेड बीड साइडच्या पवन चक्क्यांसंदर्भातील काही महत्त्वाच्या फाईल सुद्धा मिळून आलेल्या आहेत। पोलिसांनी निलेश घायवळचं घर आणि ऑफिस हे दोन्ही सील केलेलं आहे। मोकानंतर आपण एक बनावट नंबर प्लेट वापरल्या प्रकरणी एक फोर्जरीचा आणि चिटिंगचा पण गुन्हा दाखल केलेला आहे कोथरूड पोलीस स्टेशनला। आणि काल सर्चमध्ये काय आपल्याला प्रोहिबिटेड अम्युनिशन सापडलेलं आहे, त्या संदर्भात सुद्धा एक वेगळा आर्म्स ॲक्टचा गुन्हा दाखल केला।